वाजता आहेत. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे ना एकदा. आजचा आपला टार्गेट आहे तुंग फोर्ट. आपल्याला 7:30 वाजेपर्यंत प्रयत्न करायचा आहे की लोणावळ्यापर्यंत पोहोचू आणि त्याच्या पुढची वाटचाल कदाचित नाश्ता असेल किंवा बेस फोर्ट पर्यंत पोहोचायचं असेल, कारण साधारण 20 ते 25 किलोमीटर तिथनं आहे. आता आपण वळणार आहोत एकोश लिंक रोड वरती. काही लवकर निघणं फार गरजेचं असतं. मला ट्रॅफिक मिळत नाहीये, मला सिग्नल्स लागू होत नाहीत, त्यामुळे लवकर निघणं फार गरजेचं असतं. लवकर निघण्याचा एक डिसएडव्हान्टेज पण असतो की आपल्या एरियामधली कुत्री कधी कधी मागे लागतात, कारण त्यांना सवय नसते आपल्याला सकाळी एवढ्या लवकर बघण्याची. आपण आलो आहोत आता पनवेलला आणि तुम्ही बघू शकता दिवस साधारण उजाडत चाललेला आहे. 1 तास झाला आहे घरातून निघून. साधारण 6 वाजत आले आहेत आणि रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे पनवेलला. दुकाटी आपण आता पोहोचलो आहोत ओल्ड बॉम्बे पुणे हायवे आणि त्या व्यतिरिक्त आपण आता एक अर्ध्या तासामध्ये पोहोचू खोपोलीला. आणि जर असा स्पीड कायम ठेवला तर 15 ते 20 मिनिटांमध्ये पण पोहोचू शकतो. पुढे लोणावळ्याला साधारण 20 मिनिटं लागतील. त्यामुळे आपण असं पकडून चालू की 7:30 पर्यंत आपण क्रॉस केलेला आहे. लोणावळ्यावरनं बाहेर पडून साधारण आंबेवाली रोडवरती आपण आहोत आणि चाललो आहे तुंगच्या दिशेने. रोड तितकासा चांगला नाही आहे. आता हायवेवरनं डायरेक्टली तुम्ही जर थोड्याशा खराब रस्त्यावरती आलात तर तुम्हाला साधारण जाणवणार. कंपेअर टू फुल फ्लेज मॉन्सून हा थोडा त्यातल्या त्यात चांगला रस्ता आहे. आणि पाऊस आज नक्की पडणार. गेल्या वेळेला पण असं म्हटलं होतं मी. आणि पाऊस दिवसभर दडी मारून बसला होता, पण आज नक्की पडेल असं वाटतं. कारण तेवढी जसं गेल्या वेळेला गरमी जाणवत होती तशी गरमी आता नाही आहे. अगदी थंड वातावरण आहे इथे लोणावळ्यामध्ये आणि ऊन नाही आहे. हा हा पवना डॅम. थँक्यू. आणि मी रस्ता बोलता बोलता चुकलो होतो. नशीब काकांनी सांगितलं, काकांनी दादाच आहे तो, रस्ता चुकलोच होतो जवळपास.
तुंगला जायला रस्ता कुठं आहे? तुंग त्या किल्ल्यावर जायला रस्ता कुठं आहे? कुठून कॉलनी. अच्छा, आई कसा रस्ता आहे तो? अच्छा, ठाकूरसाई आहे का ते? आजी तुंगसाठी रस्ता इथनाच आहे का? तुंग किल्ल्यासाठी. हा हाच रस्ता आहे ना? थँक्यू. नाउ द ऑफ रोड स्टार्ट्स. आय हॅव मिस्ड माय वे. माझा रोड मी मिस केलाय आणि आता मला ह्या यातना भोगाव्या लागतात. बघू किती दिवस असणार आहे, किती वेळ असणार आहे अशी. बेस्ट रोड आहे आंबेबाजीवाला, पण मी चूक केली. मी गाढवपणा केलाय. गाढव मजुरी बोलतात त्याला, गधा मजुरी म्हणतात त्याला, गधा मजुरी. That the brothers on the rise now. Endless celebrations all in my house. Levitating now, I'm super duper fly now. London boy, but DC where I reside now. Put the time in while you always yelling time out. And for quit it, cause I know I'm coming with it. You were sitting, you were wishing I was handling my business. Now I got the ball like Harry Potter playing Quidditch. And my business so humongous, you would think that happens in it. Damn man, I'm all that, yeah, I'm all that. Looking for that whip, yeah, that what you call that. I'ma blow up in the summer, have him yelling fall back. And I've always been ahead like an effing ball cap. Man, I came in the game like, whoa. Got a couple chains on me cause I like gold. They told me I'm the best and I told them I know. Cause when I'm in your town, every ticket I sold.
Yeah, they saying I'm the man. Facts, bro. Facts, lot of haters. Tell me where they at, though. I'm the new pop, all I do is rap, though. Want me on your song? Throw a couple stacks, yo. Woo. Everybody wanna do the same thing. That's why we ain't on the same page. Do my own thing, and I maintain. Flow like water, so I'm going mainstream. I'm going mainstream. Flow like water, so I'm going mainstream. Yeah, I'm going mainstream. Flow like water, so I'm going mainstream. I'm going mainstream. Mainstream. Flow like water, so I'm going mainstream. Yeah. I'm going mainstream. Damn. Flow like water, so I'm going mainstream. Woo. I'm going mainstream. Flow like water, so I'm going mainstream. They saying I'm the man. Facts, bro. Lot of haters. Tell me where they at, though. I'm the new pop, all I do is rap, though. Want me on your song? Throw a couple stacks, yo. Everybody wanna do the same thing. That's why we ain't on the same page. Do my own thing, and I maintain. Flow like water, so I'm going mainstream. I'm going mainstream. Flow like water, so I'm going mainstream. Yeah, I'm going mainstream. Flow like water, so I'm going mainstream. I'm going mainstream. Mainstream. Flow like water, so I'm going mainstream. तुंगच्या किल्ल्यासाठी इकडनंच रस्ता आहे का? राईट टर्न मारायचा आहे का? थँक्यू. पावते पुस्तक आणलं होतं ना. पावते पुस्तक. पावते पुस्तक भिजून पाऊस आलाय.